हॅलो फ्रेंड्स, नवीन काहीतरी पाहिलं की ते तर ट्राय केलंच पाहिजे. या कॉफी मशीनसोबतसुद्धा असंच झालं. कॉफी मशीनमध्ये पहिल्यांदाच कॉफी करत होते. हे जे जाळ्यासारखं तुम्हाला दिसलं त्यामध्ये कॉफी टाकायची असते आणि बाजूला थोडी स्पेस असते, त्यामध्ये पाणी टाकायचं होतं. एवढं ज्ञान तरी 1-2 व्हिडिओ पाहिल्यानंतर मला आलं होतं. तर मी आधी कॉफी टाकली, मग मी पाणीही टाकलं. मला असं वाटलं की कमी होणार म्हणून मी अजून थोडं पाणी टाकलं. मग मला वाटलं कॉफी कमी होणार म्हणून मी अजून थोडी कॉफी टाकली. मग असं करत करत ते खूप जास्त कॉफी झाली होती. इथं बाजूला बटन होतं, त्यात मी बटन ऑन केलं आणि बघूया आता कशी होते कॉफी.